तीन दिवसीय नाम सप्ताहाचा दुसऱ्या दिवसाची सेवा आणि त्या सेवेसाठी निवडलेला अभंग असा एक माणूस नसेल महाराष्ट्रात ज्याने हा कधी ऐकला नसेल आणि असा एक माणूस नसेल या मंडपामध्ये ज्याचा हा अभंग पाठ नसेल कारण हरिपाठ आपल्या सगळ्यांचा पाठ आहे पहिले पाच सहा अभंग केल्यानंतर पुढे याचं चरण त्याला लागतं पण पहिला मात्र चुकत हा मात्र सगळ्यांच्या पाठ सगळ्यांच्या पाठातला सगळ्यांच्या आवडीचा चार चरणांचा आणि देवाची द्वारी क्षणभर उभा राहिल्याने काय होतं किंवा देवाच्या दारात बसल्याने काय होतं याची महती वर्णन करणार अभंग आहे विठ्ठला अभंगाला सुरुवात करण्यापूर्वी परिहार जर द्यायचा झाला अतिशय अचानकपणे जाधव सरांनी मला फोन केला आमच्या गावामध्ये 17 तारखेला तुम्हाला यायला जमेल का आता मी म्हटलं आपल्याला कीर्तन जमो का नाही जमो पण कोणी जर म्हटलं यायला जमेल का तर नाही म्हणायचं चालतंय आणि त्या निमित्ताने तुम्हा सज्जनांच्या दर्शनांचा योग आला तर बऱ्याच जणांचे चेहरे ओळखीचे आहेत माऊलींना ओळखतो सगळ्यांना ओळखतो नावं काहींचे लक्षात नाही तर अतिशय सुंदर बघितलं आम्ही तिकडनं ऐकला आवाज एकदम दणक्या कौतुक आहे तुमचं आणि अतिशय सुंदर साथसंगत म्हणजे आता तुम्ही जर झोपले नाही तर सकाळी 6 आपण इथेच वाजवणार खूप सुंदर सगळे काल ज्यांचं कीर्तन तुम्ही ऐकलं नाट्यताई त्यानंतर काल्याचं तुम्ही त्यांचं ऐकणार आहात नाटे महाराज आणि उद्याचे असणारे पृथ्वीराज महाराज सगळंच असा गोड मिलाप आहे आणि त्या सगळ्या गोड वातावरणामध्ये माझ्यासारखा एखादा खडा पडावा याच्यासारखा आनंद दुसरा नाही कारण त्या गोडीमध्ये मी गोड होऊन जातो विठ्ठला आहे देवाची द्वारी उभा क्षण भरी देणे मुक्तीचारी साधिले अभंग चार चरणांचा अभंग चार गोष्टी सांगणारा देवाच्या दारात उभा राहिला किती वेळ उभा राहिला एक क्षण भर उभा राहिला तर तुम्हाला चार मुक्ती मिळतील चार मुक्ती कोणत्या सलोकता समीपता स्वरूपता आणि सायुज्यता पण नुसतं उभा राहून भागणार नाही त्यासाठी हरिमुखे तोंडाने हरी हरी म्हणा एखादा म्हणेल मृदुंगाचारी की मला वेळ नसतो बाबा तर माऊली म्हणतात असोटी संसारी जीवे वगैरे संसार कर बायको सांभाळ पोरं सांभाळ पण तुझी जीभ जी आहे तुझ्या जिभेचा ओढा जो आहे तो हरीच्या नावाकडे असू दे मग ऐकणार म्हणपातले लोक म्हणतील असं कुठं झालंय का संसार करून कोणी जिवे वेगू केलाय का माऊली म्हणतात हो ना द्वारकेचा राणा त्या पांडवाने अखंडपणे भगवंताचं भजन केलं म्हणून त्या पांडवांच्या घरी द्वारकेचा राणा स्वतःच घरदार सोडून बसला सगळं सरळ सरळ आहे देवाच्या द्वारात क्षणभर हरी हरी कर संसार करीत असलास तरी हरी हरी कर तुझ्यापूर्वी बऱ्याच लोकांनी हरी हरी केलेला आहे आणि जर तू असा हरी हरी करशील तर तुला चार मुक्ती मिळून जातील हा अभंगाचा सरळ सरळ भावार्थ आहे कीर्तन संपलं विठ्ठला देवाची द्वारी कोणाच्या द्वारी हे कोणाचं द्वार आहे देवाचं आहे का देवळाच आहे बरोबर की नाही अभंग जेवढा सरळ वाटतो जेवढा सोपा वाटतो तेवढा सोपा कधी नसतो
फक्त आपला प्रॉब्लेम काय आहे, आपण त्या शब्दाकडे बघून आपण गप्पा मारत नाही, त्या शब्दांशी आपण कधी बोलत नाही, म्हणून त्या शब्दामधला अर्थ कळत नाही. गावोगाव कित्येक म्हणतात आहेत, म्हणतात हरी खेळणे हरी हरी म्हणजे काय चाललंय. आगे शाया पिढ्यानपिढ्या हरिपाठ म्हणतात, पिढ्यानपिढ्या कीर्तन ऐकतात, त्याचा शब्दाचा अर्थ माहित नाही. अर्थ विना पाठांतर कसा या करावे, व्यर्थजी मरावे घोकुणिया, तुका म्हणे झाला अर्थ आहे वेगळी नाही तरी गोष्टी. अर्थ नसेल तर बोलायचं नाही, पण आपण इतक्या गोष्टी बोलतो त्याला अर्थ नसतो पण बोलत असतो. देवाच्या द्वारी का देवळाच्या द्वारी कधी विचारच केला नाही, बरोबर. आता देवळाच्या द्वारी जर असं माऊलींना म्हणायचं असतं तर आपल्यापेक्षा जास्त देवळाच्या दारात कोण राहत? ते मित्र आहेत बघा, तिकडे दोन उभे, तिकडून एक आला, इथून आपण बघा अशी उसारली, बरोबर की नाही. मुक्ती आपल्याला भेटायला पाहिजे त्याला, देवळाच्या असते कोण झोपलेला असत पुत्र? आपण फक्त सत्याच्या वेळेस येतो, बरोबर. मग मुक्ती कुत्र्याला का आपल्याला? याचा अर्थ माऊलींना काहीतरी वेगळं सांगायचं, देवळाचं द्वार नाही देवाचं द्वार. मग देवाचं द्वार कोणतं आहे, बरोबर. क्षणभर उभं राहायचंय म्हणजे किती क्षण उभं राहायचंय, घंटा दोन घंटा, आता दहा दहा झालेत, मग अकरा वाजेपर्यंतच उभं राहायचंय का, किंवा तीन दिवसाचा सप्ताह आहे तेवढंच उभं राहायचंय का, कोणते क्षण, बरोबर. आणि ह्या शब्दांकडे जर बघितलं तर तेव्हा कळतं की आपली क्वालिटी कुठे आहे. आपल्याला माहीतच नाही बॅट कशी धरायची, माहीतच नाही तो मॅच कशी खेळत, बरोबर. देव म्हणजे काय? देव कोणी बघितलाय? देव कोणाला दिसलाय? बर ज्याला देव दिसलाय तो आपल्याला दिसलाय का? बर ज्याला देव दिसला तो स्वतःहून सांगतो का मी देव पाहिलाय, आणि जो म्हणतो मी देव पाहिलाय आणि तुम्हाला दाखवतो तो खरं सांगत असतो का? आणि जर त्यांनी देव पाहिला आणि तो आपल्याला दाखवू शकतो तर इकडे कुत्रे मारीत का हिंडतो? असं झालं का? म्हणजे ती गोष्ट जेवढ्या खोलामध्ये जाऊन आपण समजून घेण्याचा प्रयत्न करू तेवढं अधिक त्याच्यामध्ये माणूस रुतत जातो. देव शब्द हा संस्कृत दीव धातू पासून, दीव म्हणजे चमकणे, प्रकाश होणे. ज्ञानेश्वरीच्या 16 अध्यायामध्ये देव कोणाला म्हणावं आणि असुर कोणाला म्हणावं त्या अध्यायाचं नावच आहे दैवासुर संपत विभाग योग. त्याच्यामध्ये देवाची लक्षणं सांगितली, अभयम सत्व संस्कृती ज्ञान योग व्यवस्थित आनंदमश यज्ञच स्वाध्याय स्तपार्जवम अहिंसा सत्यम क्रोध त्याग शांतीर पैशुनम दया भूतेश्वरत्वम मार्दवम. तीन श्लोक आहेत, मार्दवम रीर साबलम. आता या वर्षीची जी लेखमालिका आहे पुण्यनगरी मधली अमृतकण, त्याच्यामध्ये जानेवारी पासून आता मला वाटतं 17 आज 2.5 महिने झालेत, पहिला श्लोक चालू आहे आता. शीख अभय झाला, सत्व झाला, संशुद्धी झालं, ज्ञान झालं, योग झालं, व्यवस्थित झालं, दान झालं, दम झालं, यज्ञ झालं. आता पुढच्या सोमवारी स्वाध्यायावर लिहिणार आहे, इतकं गहन आहे ते. आपण उठले का कोणालाही देव म्हणतो? जो कोणालाही घाबरत नाही तो देव. हे माऊलींचं म्हणणं आहे की भगवंताने अर्जुनाला जे सांगितलं गीतेमध्ये ते माऊलीने मराठीमध्ये आपल्याला सांगितलं. जयाचे ठाई भयाचे नाव नाही काही, ज्याला भीतीच नाही आहे, जो सत्वशील आहे, जो शुद्ध आहे, जो ज्ञानी आहे, जो योगी आहे, ह्या सगळ्या गुणांचा समुच्चय म्हणजे देव. आणि हे सगळे गुण एकदा त्याच्यामध्ये एकत्रित झाले की तो आपोआप चमकायला लागतो, त्याचं व्यक्तिमत्व सुधारतं. तुम्ही बघा अशी माणसं समाजामध्ये असतात, त्यांच्या खिशामध्ये भली फुटकी कवडी नसेल पण त्यांच्या जवळ गेलं का आपल्याला फ्रेश वाटतं, बरोबर. आणि अशी काही गँग असते समाजामध्ये, त्यांच्या जवळ गेलं का आपलं डोकं सरकतं. ते असून वेगळी त्याला पट्टी लावून मोजायचं कारणच नाही. ज्याच्याकडे गेल्यानंतर आपल्याला प्रसन्न वाटतं, फ्रेश वाटतं, शक्ती मिळाल्यासारखी वाटते ते देव. आणि ज्याच्या जवळ गेल्यानंतर आपल्याला वाटतं की आता आपलं सटकलं,
काही कारण नाही. एखाद्याने विचारलं का काही कारण नाही हो, त्याला बघितलं की मला राग येतो. अशी जी लोक आहेत ती असं राहायचं. विठ्ठल आहे विठ्ठल विठ्ठल. आता हा एक मुद्दा झाला. व्यक्ती नर अपकरणी करेसो नरक नारायण हो जाय. गीतेने सांगितलेले हे गुण अभयम पासून तर ज्ञान मार्दवम रीर चापलम पर्यंत तुम्ही तुमच्या अंतकरणामध्ये रिजवले, त्या गुणाप्रमाणे वागण्याचा प्रयत्न केला तर तुम्ही देव होता. आपण म्हणतो माणसात देव आहे, पण कधी ज्यावेळेस त्याने त्याच्यामध्ये एक एक गुण डेव्हलप केला, विकसित होत गेला, मोठा होत गेला तर देव आहे. बरोबर. जर विकसित केला नाही तो जन्माला आला खेला आणि पाणी वाहताच. त्याच्यामध्ये देव आहे. सगळे संत सांगतात माणसात देव आहे. गीता सांगते माणसात देव आहे. सर्वशेचा हा मृदिसान निविष्ट, सगळ्याच्या हृदयात मीच बसलेलो आहे. ममे वंशे जीव लोक हे मी सगळ्याच्या हृदयात. ईश्वर सर्व भूतानाम हृदय अर्जुन तिष्ठती. अहम आत्मा गुणा केश सर्व भूताश हे अस्थित. हा अख्खी गीता हीच आहे. सगळ्याच्या हृदयात मी आहे. पण ज्याच्या हृदयात मी आहे त्याला कळेना ना. मग त्याला जर कळत नसेल तर त्याचं देवत्व जाग होईल का? तो असा जन्माला आला हेला तो पाणीच वाहणार. हा एक अर्थ झाला. आता दुसरा अर्थ गीतेच्या 12 अध्यायाकडे जेव्हा आपण जातो. झोपू नका बरं का? झोप आली मला सांगा, मी झोप पण सांगेल. पण आता जोपर्यंत झोपत ना तोपर्यंत मला फ्रेश मुद्दे सांगू द्या. गीतेच्या 12 अध्यायामध्ये अर्जुन भगवंताला प्रश्न विचारतो, देवा काही लोक अव्यक्त भगवंताची उपासना करतात, काही लोक व्यक्त भगवंताची म्हणजे सगुण निर्गुण, काही सगुणाची उपासना करतात काही निर्गुणाची उपासना करतात. तेषां के योग वित्तमा, त्यांच्यात कोण तुला चांगला वाटतो उत्तम वाटतो? तेवढा देवाने सांगितलं दोघही चांगलेच आहे, पण जो निर्गुणाची भक्ती करतो तो क्लेशो दुःख स्थिरस्तेषां अव्यक्ता सक्त चेतसाम अव्यक्ता ही गतीर दुःखम देह अवधीर वाप्यते. जो निर्गुणाची भक्ती करतो त्याला जास्ती त्रास होतो, आणि जो सगुणाची भक्ती करतो तस्याहं सुलभ पार्थ, त्याला सुलभ आहे, त्याला सुलभ आहे. मग देव सगुण मानायचा का निर्गुण? माऊली जेव्हा देवाची या द्वारी उभाक्षण भरी म्हणतात त्यावेळेला माऊलींना कोणता देव अपेक्षित आहे? सगुण देव अपेक्षित आहे का निर्गुण देव अपेक्षित आहे? बरोबर की नाही? माऊलींना कोणता देव अपेक्षित आहे? माऊलींना सगुण देव, सगुण निर्गुण गुणाचे अगुण. बरोबर. सगळ्या जे 4 वेद असतील 6 शास्त्र हरिपाठ सगळं, हा जो विषय जो आहे ना एकदम सुंदर विषय आहे. सौ वेद जान साई शास्त्री कारण अडराई पुराणे. कोणाला गातात? हरिला. हरी कोण आहे? सगुण आहे. तो निर्गुण निराकार नाही. अर्जुन म्हणतो काही निर्गुणाची उपासना करतात काही सगुणाची करतात. निर्गुणाची करणारे कोण आहेत? साधारणपणे मुसलमान आपण बघतो त्यांची मूर्ती मूर्ती नाही, उलट दुसरे जे असलेली मूर्ती तोडतात. बरोबर. दुसऱ्याची असलेली त्यांना खपत नाही, त्याला बुत शिकण म्हणतात, जो मूर्ती तोडतो. आणि या लोकांनी जसे तिकडनं आले वाळवंटात ना खायला भाकरी नव्हत्या, तसे इकडे आले मूर्ती तोडत सुटले. आणि जो सगळ्यात जास्ती मूर्ती तोडेल तो गाजी, असं त्यांचं तत्वज्ञान. हे मुसलमानांच्या काळापासून आहे का? नाही, त्याच्या अगोदर अर्जुन विचारलं यांच्या दोघात योग्य कोण आहे, या दोघात उत्तम कोण आहे. भगवंत सांगतो दोघही चांगले, फक्त जो मूर्ती मानत नाही त्याच्यासाठी कठीण आहे. वर्गात गुरुजी नसला, साधं उदाहरण सांगतो, वर्गात कोण नसला? गुरुजी नसला, पोरं शांत बसतील का? जर आपण म्हणलं पोरं हो खुर्चीत गुरुजी असं माना आणि ग बसा, किती वेळ मानतील? मानतील का? 2 मिनिटात त्यांचे चाळे चालू. निर्गुण भगवंत. आणि जर आपण गुरुजी तिथं टेबलवर बसून लिहित जरी असला, शिकवत जरी नसला, तरी वर्ग कसा? भले ते पुस्तक असं धरतील, वाचणार नाहीत पण धरतील, कारण पुस्तक नसलं फटका वस्तू. हा सगुण भगवंत.
सिंपल उदाहरण सगुण निर्गुण, जो सगुण आहे तो आपला वाटतो ना, घरचा वाटतो, निर्गुण जो आहे तो लांबचा वाटतो, तो नाहीच आहे आपल्यामध्ये, त्याची कसोटी काय, तो आहे का नाही तो शोधायचा कसा, बरोबर? आणि ज्या वेळेला तो आहे का नाही हेच तुम्हाला माहित नाही, तुमचं मन कसं तिथे राहणार आहे, हा माझा मित्र इथे आहे का नाही हे मलाच माहित नाही, माझं मन इथे कसं करेल, इकडे तिकडे नाही. पण माऊलींना जो देव म्हणायचा आहे तो सगुण साकार परमात्मा आहे, बरोबर? आणि मग आता दुसरा प्रश्न आहे द्वार, दुसरा प्रश्न आहे कंटाळे का मागचे नाही ना, त्यात असं म्हणा असं कोणी सांगितलं नाही, देव कशाला म्हणायचं, सगुण देव का निर्गुण देव, हा देव खरा का तो देव खरा, माणसाचा देव कसा, तीन मुद्दे मी सांगितले, माणसामध्ये देव आहे, आहे का नाही आहे, पण माहिती आहे का माणसाला, बरोबर? तो जागा कसा करायचा याचं ज्ञानेश्वरीमध्ये उत्तर आहे, गीतेमध्ये उत्तर आहे, तो जागा केला तर त्याच्यामध्ये देव होतो, बरोबर? हा एक मुद्दा झाला. दुसरा देवाचा मुद्दा, देवाचे दोन प्रकार, एक सगुण साकार, दुसरा निर्गुण निराकार, बरोबर? तुम्ही आम्ही भजायचा कोणता, बरोबर? तुम्ही आम्ही भजायचा, पण आपण कोणता भजतो इथे आल्यावर, पांडुरंग करू, पांडुरंग कसा आहे, पांडुरंग कसा आहे, सुंदराचे ध्यान भेविटेवरी गरगटेवरी ठेवणिया असा उभा आहे तो, दिसतोय तो, तो हा, तो हा प्रत्यक्ष आहे, तो हा म्हणजे जवळ आहे ना, तो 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 म्हणजे गेला त्या पलीकडच्या गल्लीला आहे तो, पण माऊली म्हणून तो हा विठ्ठल बरवा वाकडा तिकडा, जो प्रत्यक्ष आहे, जो समोर आहे, जो सगुण आहे, तो देव आहे, आणि त्याच्या दारात उभा राहायचंय, हे अभंगाचं पहिलं चरण. देवाची या